Hello friends, today we are going to start 9th standard poem 1.1 Walk a Little Slower. Number 1. The title of the poem is Walk a Little Slower. Poet of the poem, unknown poet. This poem is written or composed by unknown poet. Now let us start warming up, chit-chat activity. Are you a talkative person? टॉकटिव्ह बोलका. आर यू अ टॉकटिव्ह पर्सन? तुम्ही बोलकी व्यक्ती आहात काय? आन्सर इज यस, आय एम अ टॉकटिव्ह पर्सन. होय, मी बोलकी व्यक्ती आहे. डू यू लाईक टू शेअर युअर थॉट्स? तुम्हाला तुमचे विचार दुसऱ्यांना सांगायला आवडते काय? आन्सर इज यस, आय लाईक टू शेअर माय थॉट्स विथ अदर्स. होय, मला माझे विचार दुसऱ्यांना सांगायला आवडते. व्हॉट वुड यू लाईक टू डू आफ्टर 10th? 10वी नंतर तुम्हाला काय करायला आवडेल? प्रत्येकाचे उत्तर यामध्ये वेगवेगळे असणार आहे. या ठिकाणी उदाहरणादाखल आन्सर, आय लाईक टू जॉईन N.D.A, नॅशनल डिफेन्स अकादमी. आय लाईक टू जॉईन इंडियन एअरफोर्स. नाउ कंप्लीट द सेंटेन्सेस. खालील वाक्य पूर्ण करायची आहेत. या ॲक्टिव्हिटीमुळे तुम्ही सहजरीतीने छोटी छोटी वाक्य तयार करायला शिकणार आहात. म्हणून सर्वांनी हा भाग समजावून घेऊन स्वतः सोडवायचा आहे. अगदी सोपे आहे. ए, आय वुड लाईक टू टॉक टू माय मदर अबाउट स्विमिंग लेसन्स. आय वुड लाईक टू टॉक टू माय फादर अबाउट रनिंग रेस. I would like to talk to my teacher about checking my notebook. I would like to talk to my best friend about essay writing competition. I would like to talk to my grandparents about reading Ramayana. I would like to talk to my neighbors about cleaning our area. B. I would like to learn to ride motorcycle from my best friend. I would like to learn to cook food from my grandmother. I would like to learn to read lesson from my teacher. I would like to learn to cut branches from my neighbor. I would like to play chess from my cousin. See, I hesitate to talk to my teacher about my studies. Hesitate म्हणजे मागे पुढे पाहणे, विचारू की नको, करू की नको अशी स्थिती. आय हेजिटेट टू टॉक टू माय सिस्टर अबाउट द वे शी टॉक टू माय फ्रेंड्स. आय हेजिटेट टू टॉक टू माय फादर अबाउट व्हॉट आय वुड लाईक टू डू इन फ्युचर. आय हेजिटेट टू टॉक टू माय अंकल अबाउट हाऊ आय वॉन्ट टू स्पेंड माय हॉलिडेज. आय हेजिटेट टू टॉक टू माय मदर about my favorite movies. I hesitate to talk to my father about the things I want to buy. अशा पद्धतीने तुम्ही वरील वाक्यांमध्ये बदल करून पुष्कळ वाक्यांचा सराव करून नवीन नवीन वाक्य तयार करू शकता. आपण सर्वांनी ती तयार करावीत. नाउ कम टू द पॉइंट. एक्सप्लेनेशन ऑफ द पोएम. नेम ऑफ द पोएम, वॉक अ लिटिल स्लोअर. पोएट ऑफ द पोएम, ऑथर अननोन. दिस पोएम इज रिटन बाय अननोन ऑथर. या कवितेमध्ये एक मुलगा आपल्या वडिलांना विनंती करतोय की मला तुमच्यासारखे बनायचे आहे, मला तुमचे अनुकरण करायचे आहे आणि म्हणून तुम्ही तुमचा वेग थोडा कमी करा, तुम्ही हळू चला, मला तुमच्या मागोमाग येऊ द्या, मला तुमचे अनुकरण करू द्या. Let us start first stanza. Walk a little slower, daddy, walk a little slower. Said a little child so small, I am following in your footsteps and I don't want to fall. New words are walk म्हणजे चालणे, little slower थोडे हळूवार कमी वेगाने, so small अगदी छोटा, following अनुकरण करणे, footsteps पावले, to fall म्हणजे पडणे. एक अगदी लहान मुलगा आपल्या वडिलांना विनंती करतोय की डॅडी, म्हणजे वडिलांना उद्देशून तो म्हणतोय की डॅडी तुम्ही थोडे हळूवार चला, मी तुमच्या पावलांचे अनुकरण करून
चालतो आहे. हे अनुकरण करीत असताना मला पडायचे नाही, म्हणून तुम्ही तुमचा चालण्याचा वेग थोडा कमी करा, ज्यामुळे मला सहज तुमच्या मागे चालता येईल, तुमचे अनुकरण करता येईल, अशी विनंती मुलगा आपल्या वडिलांना पहिल्या स्टांजामध्ये करतो आहे. सेकंड स्टांजा, समटाइम्स युअर फुटस्टेप्स आर व्हेरी फास्ट, समटाइम्स दे हार्ड टू सी, सो वॉक अ लिटल स्लोअर डॅडी, फॉर यू आर लीडिंग मी. न्यू वर्ड्स आर समटाइम्स, काही वेळा, स्टेप्स, पायऱ्या, हार्ड टू सी, दिसायला कठीण, लीडिंग, अग्रगण्य, सर्वात पुढे असलेला. कधी कधी तुमच्या पावलांचा, तुमच्या चालण्याचा वेग फार जलद असतो, कधी कधी ते तुमचे चालणे दिसायला कठीण दिसते, म्हणून तुम्ही हळूवार चला, कारण तुम्ही माझ्या समोर आहात, माझ्या अग्रगण्य आहात. तुमचा वेग वाढला तर मला तुमच्या वेगाशी जुळून घेणे शक्य होणार नाही, म्हणून तुम्ही थोडे हळूवार चला. थर्ड स्टांजा, सम डे व्हेन आय एम ऑल ग्रोन अप, यू आर व्हॉट आय वॉन्ट टू बी, देन आय विल हॅव अ लिटल चाइल्ड हू विल वॉन्ट टू फॉलो मी. न्यू वर्ड्स आर सम डेज, काही दिवस, काही दिवसानंतर, ग्रोन अप, वाढ होणे, मोठे होणे, वॉन्ट टू, पाहिजे असणे, टू फॉलो, अनुकरण करणे. काही दिवसानंतर जेव्हा मी मोठा होईल, माझी वाढ होईल, तेव्हा आज तुम्ही ज्या ठिकाणावर आहात त्यावेळी मी त्या ठिकाणी असेल, वडील झालेलो असेल, मग मला सुद्धा एक छोटे बाळ असेल, ज्या बाळाला माझे अनुकरण करावे वाटेल. लास्ट स्टांजा, अँड आय वुड वॉन्ट टू लीड जस्ट राईट अँड नो दॅट आय वॉज ट्रू, सो वॉक अ लिटल स्लोअर डॅडी, फॉर आय मस्ट फॉलो यू, अथर अननोन. न्यू वर्ड्स आर राईट, योग्य, बरोबर, ट्रू म्हणजे खरे, मस्ट म्हणजे केलेच पाहिजे, मला योग्य मार्गावर मार्गक्रमण करायचे आहे, योग्य बाबींची निवड करून जीवन जगायचे आहे, आणि हे करीत असताना मी खरा योग्य मार्ग निवडून तुमचे अनुकरण करणार आहे. ते अनुकरण मला केलेच पाहिजे, मी तुमचे अनुकरण केले म्हणजे ते अतिशय योग्य असणार आहे, म्हणून तुम्ही हळूवार चला, तुम्ही थोडे हळू चला, अशी विनंती मुलगा आपल्या वडिलांना या ठिकाणी करतो आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण वॉक अ लिटल स्लोअर या कवितेचे स्पष्टीकरण, एक्सप्लेनेशन व मराठी ट्रान्सलेशन पाहिलेले आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल व असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहायचे असतील तर या व्हिडिओच्या सुरुवातीस लाल अक्षरात दिसणाऱ्या सबस्क्राईब या अक्षरांना स्पर्श करा व S.R'S इंग्लिश क्लास चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओ सहज मिळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या कवितेचे ॲप्रिसिएशन व इंग्लिश वर्कशॉप सोडविणार आहोत, तेव्हा पुढचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. कोरोना काळामध्ये आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. थँक्यू.